वेलकम डियर स्टूडेंट्स इन प्रीवियस लेक्चर वी हैव कंप्लीटेड द पोटैटो क्रॉप कल्टीवेशन ओके दैट वाज द लास्ट पार्ट दैट इज फिफ्थ पार्ट इन पोटैटो क्रॉप कल्टीवेशन डियर स्टूडेंट्स फ्रॉम टुडे वी आर गोइंग टू स्टडी द चिली क्रॉप दैट इज कल्टीवेशन प्रैक्टिसेस ऑफ चिली क्रॉप ओके ऑल एस्पेक्ट्स दैट इज फ्रॉम land preparation to harvesting its processing its pest and disease management all of these aspects we are going to study in detail okay dear students I have divided chili crop in 3 to 4 lectures okay first of all in today's lecture dear students we are going to study the that is basic information about the crop that is its local name family its botanical name its origin okay then the economic uses what are the economic uses of chili crop okay then various types of varieties in chili okay then ecology in ecology we shall study the climate and the soil requirement okay so let's start the points related to chili crop cultivation okay dear students local name of chili is mirchi lal mirch mircha okay family okay dear students chili comes under the family Solanaceae okay and the botanical name of chili is the capsicum annuum is the botanical name of chili crop and its origin is the brazil country is the origin of chili crop okay then dear students you should all know that the chili has pungency okay mirchi madhe tikhatpana asto he aaple sagalyans mahit ahe okay mag ani mirchi lal aste mag ha tikhatpana kasha mahe to ani mirchi lal kasha mahe aste okay te apan baghuyat okay pungency in chili is due to capsaicin content in the skin and septa of the fruit okay ta mirchi madhe jo tikhatpana ahe to tikhatpana kasha mhe asto capsaicin ya ghatkamule asto okay capsaicin ya ghatkamule chili madhe tikhatpana asto okay jo ki chili cha skin madhe ani tyacha jo septa part asto चिली मधला ओके त्या शेपटा मधे कैप्सिसिन या नावाचा घटक अंतर्भूत असल्यामुळे चिली चिलीचा जो कलर चिली ची जो पंजेंशी आहे जो तिखटपणा आहे तो आपल्याला त्या स्किनवर आणि त्या शेपटा मधे जेवढा जास्त कैप्सिसिन प्रेझेंट आहे त्या कैप्सिसिनच्या प्रमाणावर ती चिली ती मिरची काय असते तिखट असते ओके After that, red color at ripening stage is due to pigment capsanthin. Okay, don't confuse between capsaicin and capsanthin. Red color is due to capsanthin, and pungency is due to capsaicin, capsanthin and capsaicin. Okay, don't confuse between capsanthin and capsaicin. Economic uses okay chili is an important cash crop in India and is grown for its pungent fruits okay mirchi he bhartatil ek atishay mahatvacha nagdi paise milun denara pik ahe ani yachi lagvad he mukhyatah mirchi utpadan karnyasathi mhanje tikhat mirchi utpadanasathi keli jate Both green and red chilies are used to impart pungency to the fruit. म्हणजे आपला जो अन्नपदार्थ शिजवत असतो त्या अन्नपदार्थामध्ये
तिखटपणा येण्यासाठी हिरव्या आणि लाल मिरचीचा उपयोग हा होतो. ओके, रेड चिली पावडर इज यूज्ड ॲज कॉन्डिमेंट इन एव्हरी इंडियन हाऊस होल्ड. ओके, असा कोणताही अन्नपदार्थ नाही की आपल्या डेली जीवनामध्ये, ओके, जे आपला जो आपण डेली जेवण तयार करतो त्या डेली जेवण करण्यामध्ये बरेच असे पदार्थ म्हणजे एक जी रेड चिली पावडर असते ती रेड चिली पावडर भाजीमध्ये ती लागतेच. ओके, त्यामुळे रेड चिली पावडरचा उपयोग प्रत्येक इंडियन हाऊसहोल्डमध्ये, प्रत्येक भारतीय घरामध्ये कॉन्डिमेंट म्हणून उपयोग होतो. ओके, सम व्हरायटीज ऑफ ग्रीन चिलीज आर यूज्ड ॲज व्हेजिटेबल्स. ओके, मग ग्रीन चिलीच्या हिरव्या मिरचीच्या काही ज्या वान आहेत, काही व्हरायटीज आहेत, त्यांची भाजीसुद्धा केली जाते. ओके, डू यू अंडरस्टँड? समजतंय? इट इज यूज्ड फॉर प्रिपरेशन ऑफ चटणी. मसाला, सॉसेस अँड पिकल्स. ओके, मग मिरचीचा जो यूज आहे तो कुठं कुठं करतात? चटणी तयार करण्यासाठी करतात, मसाल्यामध्ये करतात, सॉसमध्ये करतात आणि पिकल्स, त्यापासून लोणचं देखील बनवतात. इट इज अ रिच सोर्स ऑफ विटॅमिन सी. मग मिरचीमध्ये विटॅमिन सीचं प्रमाण अगदी चांगल्या प्रमाणात असतं. देअर इज अ डिमांड फॉर एक्सपोर्ट ऑफ रॉ चिलीज अँड चिली पावडर. मग ज्या हिरव्या मिरच्या आहेत, ओके, त्याला आपण ग्रीन चिलीज म्हणतो, त्या ग्रीन चिलीजसाठी एक्सपोर्टसाठी मागणी असते. त्याचबरोबर त्यापासून जे आपण चिली पावडर मिळवतो त्या चिली पावडरच्या पावडरलासुद्धा मार्केटमध्ये खूप एक्सपोर्टसाठी, निर्यात करण्यासाठी खूप मागणी असते. एक्स्ट्रॅक्ट ऑफ ग्रीन चिलीज कॅन बी यूज्ड ॲज बायो इन्सेक्टिसाईड. ओके, मग आपल्या क्रॉपवर वेगवेगळ्या इन्सेक्टचा अटॅक हा होत असतो. ओके, मग त्या इन्सेक्टचा अटॅक होऊ नये म्हणून, ते इन्सेक्ट रिपेल व्हावेत, त्यापासून त्या झाडावर येऊ नयेत म्हणून बायो इन्सेक्टिसाईड, ओके, जैविक कीटकनाशक, बायो मीन्स जैविक, इन्सेक्टिसाईड मीन्स कीटकनाशक, म्हणून जैविक कीटकनाशक म्हणूनसुद्धा त्या आपण ग्रीन चिलीपासून जो काही रस मिळवतो, ग्रीन चिली कुठून, ओके, ग्रीन चिलीज कुठून त्यापासून जे रस मिळवतो त्या रसाचा उपयोग आपण स्प्रेईंगसाठी, फवारणीसाठी बायो इन्सेक्टिसाईड म्हणून आपल्या क्रॉपमध्ये करू शकतो. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे इकॉनॉमिक युजेस या चिली क्रॉपचे इथं सांगता येतील. ओके, देन व्हरायटीज. ओके, लॉंग पंजंट व्हरायटीज. ओके, खूप तिखट, अगदी तिखट अशी तिखट मिरची, त्याचे वाण बघूयात आपण. पुसा ज्वाला, संकेश्वरी, NP46A, NP51, पंतशिवन, C2 एटसेट्रा. ओके, हे जी वाण आहेत ते एकदम तिखट अशी मिरचीचे हे वाण आहेत. त्यानंतर बघूयात लोकल व्हरायटीज महाराष्ट्रामधील. लवंगी मिरची नाव ऐकलं असेल, वाल्हा, देगलुरी, मलकापुरी, हे जे वाण आहेत ते स्थानिक वाण आहेत. ओके, देन व्हेजिटेबल व्हरायटीज. ओके, धारवार, येलो वंडर, कॅलिफोर्निया वंडर, स्वीट पेपर, अर्का मोहिनी, अर्का गौरव आणि भारत, या ज्या काय व्हरायट्याज आहेत या व्हेजिटेबल व्हरायट्याज आहेत. ओके, देन हायब्रिड व्हरायटीज. हायब्रिड 5152, हायब्रिड HYB आहे इथं, HYB, हायब्रिड 1711. ओके, अँड दीज हायब्रिड व्हरायटीज आर सुटेबल फॉर ग्रीन चिलीज. ओके, ही जे काय दोन व्हरायट्याज आहेत, हायब्रिड 5152 आणि हायब्रिड 1711, या व्हरायटीचा मुख्यतः उपयोग हा हिरव्या मिरच्यासाठी केला जातो. ओके, समजतंय? डू यू अंडरस्टँड? देन इकॉलॉजी. ओके, इन इकॉलॉजी इन्क्लूड्स टू पॉइंट्स, दॅट इज क्लायमेट अँड सॉइल. डिअर स्टुडंट्स, चिली इज अ ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल क्रॉप. ओके, मिरची कसं आहे,
हे उष्णकटिबंधातील आणि उपोष्ण कटिबंधात येणारं एक पीक आहे। तर ट्रॉपिकल म्हणजेच काय, तर उष्णकटिबंधातील म्हणजेच काय की जिथलचं वातावरण हे उष्ण आणि दमट असतं, की असा जो रिजन आहे ट्रॉपिकल रिजन असतो। ओके, तो भूगोलच्या दृष्टिकोनातून ट्रॉपिकल रिजन, ओके, जो उपोष्ण कटिबंधातील पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये किंवा सब ट्रॉपिकल म्हणजे जो ट्रॉपिकल रिजनचा पट्टा आहे, उष्णकटिबंधातील पट्टा आहे, त्या पट्ट्याच्या बाजूचा जे जो क्लायमेट आहे त्या क्लायमेट म्हणजे सब ट्रॉपिकल रिजन म्हणजे असा रिजन की तिथं उन्हाळ्यामध्ये जे वातावरण असतं म्हणजे क्लायमेट असतं, हवामान असतं, उन्हाळ्यामधलं हवामान हे उष्ण आणि दमट असतं, हॉट अँड ह्युमिड असतं। ओके, आणि हिवाळा जो असतो तो कूल असतो। ओके, म्हणजे हिवाळ्याचं वातावरण थंड आणि सौम्य असतं आणि उन्हाळ्याचं वातावरण उष्ण आणि दमट असतं। हा जो भाग आहे, हा जो हवामानाचा भाग आहे, त्याला सब ट्रॉपिकल असं म्हणतात। मग हे चिली हे जो क्रॉप आहे ते दोन्ही क्लायमेटमध्ये येतं, म्हणजे त्याला ट्रॉपिकलही चालतं आणि सब ट्रॉपिकलही चालतं। ओके, इट रिक्वायर्स वार्म अँड ह्युमिड क्लायमेट ड्युरिंग व्हेजिटेटिव्ह ग्रोथ। मग याची शाकीय वाढ होण्याच्या कालावधीमध्ये याला उष्ण म्हणजे ह्युमिड दमट आणि उष्ण असं हवामान, ओके, उबदार कसं हवामान लागतं त्याला, उबदार आणि दमट असं हवामान त्याला शाकीय वाढ होत असताना आवश्यक असतं। अँड ड्राय क्लायमेट ड्युरिंग मॅच्युरिटी, मग ज्यावेळेस मॅच्युरिटी होत असते त्या मॅच्युरिटीच्या वेळेस कोरडे हवामान या पिकाला आवश्यक असतं। ओके, द ऑप्टिमम रेंज टेम्परेचर रेंज फॉर प्रॉपर जर्मिनेशन अँड ग्रोथ इज बिटवीन 19°C to 30°C। ओके, मग या चिली क्रॉपचं चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होण्यासाठी, त्याचं उगवण होण्यासाठी टेम्परेचर रेंज आहे सांगितले आहे, किती आहे, 19°C to 30°C। किती, 19°C to 30°C एवढं टेम्परेचर याच्या चांगल्या जर्मिनेशनसाठी आवश्यक असतं। देन रेनफॉल रिक्वायरमेंट, ओके, द रेनफॉल रिक्वायरमेंट इज 625 to 1500 mm पर इयर। ओके, वार्षिक पर्जन्यमान जर विचार केला तर 625 to 1500 mm वार्षिक पर्जन्यमान असलेल्या भागामध्ये हे पीक चांगलं येतं। हेवी रेन्स क्लाउडी वेदर ॲट द टाइम ऑफ फ्लावरिंग अँड फ्रुटिंग इज हार्मफुल ॲज इट फेवर्स द ड्रॉपिंग ऑफ फ्लावर्स अँड फ्रुट्स। ओके, मग ज्यावेळेस याला फ्लावरिंग येत असते, फुलाची फुलं येण्याची अवस्था असते आणि त्याचबरोबर फळ लागण्याची अवस्था असते, त्या अवस्थेमध्ये जास्तीचा पडलेला पाऊस, ढगाळ वातावरण जे असेल त्यावेळेस काय होतं, त्याची जी फुलं असतात आणि जी लागलेली फळं असतात ते गळून पडत असतात। ओके, फ्रूट कलरिंग इज डिलेड ड्यू टू हाय लाईट इंटेन्सिटी। ओके, जर लाईट इंटेन्सिटी एकदम जास्त असेल, ओके, प्रकाशाची तीव्रता जर एकदम जास्त असेल तर जो काही त्या फ्रूटला कलर येणार आहे ते कलर काय करतो, कलर काय होतो, उशिरा येतो। ओके, जर इंटेन्सिटी लाईटची इंटेन्सिटी जर एकदम जास्त असेल तर फ्रूट कलरिंग येण्यासाठी हा उशीर होत असतो। ओके, हा झाला क्लायमेटचा भाग। आता बघूयात सॉइल रिक्वायरमेंट ऑफ सॉइल, म्हणजे माती चिली या क्रॉपसाठी माती ही कसल्या प्रकारची असली पाहिजे। ओके, सॉइल चिली क्रॉप कॅन बी ग्रोन ऑन लाईट टू हेवी ब्लॅक सॉइल। ओके, चिली क्रॉपची लागवड ही कोणत्या सॉइलमध्ये करावी, हलक्या ते भारी काळ्या जमिनीमध्ये चिलीचं पीक हे चांगलं येतं। बट अ वेल ड्रेनड लोमी सॉइल रिच इन ऑर्गॅनिक मॅटर गिव्ज हायर यील्ड। परंतु जर आपण या चिली क्रॉपची लागवड चांगल्या निचरा होणाऱ्या लोमी सॉइलमध्ये, की लोमी सॉइल म्हणजे काय, की ज्या सॉइलमध्ये सँड सिल्ट आणि क्लेचं प्रमाण हे एकदम सारख्या प्रमाणात असतं, एकदम चांगल्या प्रमाणात असतं, अशा सॉइलमध्ये जर आपण जी लागवड केली आणि त्या सॉइलमध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण जर जास्त असेल तर अशा सॉइलमध्ये याचं उत्पादन, चिलीचं उत्पादन हे जास्त प्रमाणात मिळत असतं। द ॲसिडिक अँड लाईम रिच सॉइल्स आर ऑल्सो सुटेबल
फॉर कल्टिवेशन ऑफ चिली. ओके, मग जे सॉइल ॲसिडिक आहे, आम्लधर्मी आहे, त्याचबरोबर ज्या सॉइलमध्ये लाईमचं प्रमाण जास्त आहे, ओके, असली सॉइल देखील, अशा सॉइलमध्ये देखील चिली क्रॉप हे येऊ शकतं. फॉर अ रेनफेड क्रॉप, वेल ड्रेनड फर्टाईल ब्लॅक कॉटन सॉइल्स हॅविंग बेटर मॉइस्चर रिटेन्शन कॅपॅसिटी आर मोस्ट सुटेबल. ओके, मग आपल्याला फक्त चिली क्रॉप पावसाच्या पाण्यावर अवलंबून असं घ्यायचं आहे, म्हणजे रेनफेड, ओके, फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबूनच आपल्याला ते पीक घ्यायचं आहे, तर त्यावेळेस ओके कापसाची काळी मृदा जी असेल, ती कापसाच्या काळी मृदाच्या ठिकाणी आपण जर पीक घेतलं तर काय होईल, जी कापसाची काळी मृदा असते त्याच्यामध्ये मॉइश्चर म्हणजे जो ओलावा आहे तो शोषून घ्यायची कॅपॅसिटी ही चांगली असते. त्यामुळे जर आपण फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून चिली क्रॉप घेत असाल तर फर्टाईल ब्लॅक कॉटन सॉइल ही त्यासाठी योग्य असते. ओके, डू यू अंडरस्टँड, समजतंय? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण चिली या क्रॉपच्या पार्ट फर्स्टमध्ये ओके दॅट इज इकॉनॉमिक युजेस, फर्स्ट ऑफ ऑल द लोकल नेम ऑफ चिली क्रॉप, इट्स फॅमिली, इट्स बोटॅनिकल नेम, इट्स ओरिजिन, देन इकॉनॉमिक युजेस, ओके, अँड देन व्हरायटीज अँड इकॉलॉजी दॅट इज क्लायमेट अँड सॉइल रिक्वायरमेंट फॉर ग्रोथ ऑफ चिली क्रॉप. ओके डिअर स्टुडंट्स, फॉर गेटिंग हायर यील्ड वी शुड नो द टेक्निकल पॉइंट्स. ओके, टेक्निकल नॉलेज इज व्हेरी नेसेसरी. इट इज विच क्लायमेट नेसेसरी, वेन वी ग्रो दॅट पर्टिक्युलर दॅट चिली क्रॉप, ओके, हाऊ टू प्रिपेअर लँड, ओके, देन वॉट इज द व्हरायटीज सुटेबल फॉर आवर रिजन, वॉट आर इज एक्सपोर्ट क्वालिटीज, विच व्हरायटी गिव्ज मोर यील्ड. ओके, दीज पॉइंट्स शुड बी नोटेड while we are the chili crop grower. Okay.